नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल एक पारंपरिक हिंदी केसरीचं अक्षर तृतीयानिमित्त कोरेगावचं मानाचं मैदान पडणार आहे। या मैदानामध्ये आपण अंदाजे पहिरे बघूयात मित्रांनो। तर मित्रांनो, कोरेगाव हिंदी केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लढाका सप्त हिंदी केसरी बाकासूर। बाकासूरचा पहिरा हा मागील निमसळ मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी असा सुंदर आणि मुरुमचा सुंदर आणि बाकासूर पळणार आहेत मित्रांनो। त्यानंतर मित्रांनो, कणेरखेडचा मानिक आता ज्या बैला न सलग मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलेला असा मानिक आणि राजा जुळवाडीचा पळणार आहे। त्यानंतर मित्रांनो, सरपंच आणि संभाजीनगरचा देवाबाई ही जोडी पळणार आहे मित्रांनो कोरेगाव हिंदी केसरी मैदानामध्ये। त्यानंतर मित्रांनो, आपला रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा बादशाह हिंदी केसरी सर्जा आणि त्याच्यासोबत उगलेवाडीकरांचा तुफान वेगाचा बादशाह तेजा पळणार आहे मित्रांनो। त्यानंतर मित्रांनो, गर्णिकेचा राजा आणि मांगडे दात्याचा सुंदर पळण्याची शक्यता आहे मित्रांनो। ही पण जोडी पळाली तर चांगली जोडी पळेल। त्यानंतर मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल आणि 22-11 पिस्टन ही जोडी जेव्हा जेव्हा मैदानामध्ये पळाली तेव्हा तेव्हा गुलालात राहिली आहे, त्यामुळे ही जोडी कोरेगाव मैदानात पळणार आहे। त्यानंतर मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस सातारा शान बनशान सातारा क्षेत्र बल्मा आणि हरण्या पळणार आहेत मित्रांनो। त्यानंतर मित्रांनो, नाशिक एक्सप्रेस गुरु ज्या बैलानं कमी वेळात नाव केलं असा गुरु आणि दैवत गोवेकर यांचा हजीरराव पळणार आहेत मित्रांनो। त्यानंतर मित्रांनो, रणजित सरांचा दुस्सा किंग सुंदर आणि झरेकरांचा पाखऱ्या पळणार आहेत मित्रांनो। त्यानंतर मित्रांनो, कालच्या निमसळ मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी अर्जुन आणि रोमन पळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो। ही पण जोडी चांगली पळाली काल। त्यानंतर मित्रांनो, MM नानाचा राजा आणि सिरसोडीची रायफल ही जोडी पळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो। त्यानंतर मित्रांनो, जयंत केसरी मैदानाची एक नंबरचा मानकरी कळंबेचा शंभू आणि रायफल पळण्याची शक्यता आहे मित्रांनो। धन्यवाद मित्रांनो।